सो मराठी लँग्वेजला देखील ही सपोर्ट करते. इंडियनचा फेवरेट सनरूफ देखील तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच मिळून जातो. रेडिओ चालू करा. ओके, प्ले करत आहे. आणि व्हेंटिलेटेड सीट सुद्धा तुम्हाला गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कार न्यूज मध्ये. माझं नाव विशाल विदाटे. स्क्रीन मध्ये तुम्ही जी गाडी पाहताय ती आहे टाटा नेक्सॉन ईव्ही मॅक्स. आणि ही गाडी जर पाहिली तर आता डार्क एडिशन सोबत लवकरच लाँच होणार आहे. बाकी स्क्रीनवरती तुम्ही ह्या गाडीच्या ज्या एक शोरूम प्राईज आहेत त्या पाहू शकता. आता टाटा नेक्सॉन ईव्ही मॅक्स जर पाहिली तर ऑलरेडी इंडियन मार्केटमध्ये आहे. गाडीसोबत 453 किलोमीटरची रेंज आहे ते ऑफर करण्यात आलेली आहे टाटा मोटर्सकडून. 40.5 किलोवॅटचा जो बॅटरी सेटअप ह्या गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. बट ही जी ईव्ही मॅक्स आहे ना, ही डार्क एडिशनमध्ये अजून इंडियन मार्केटमध्ये टाटा मोटर्सने लॉन्च केलेली नव्हती. तुम्हाला माहिती असेल टाटा मोटर्सच्या ज्या पण एस यू व्ही सेगमेंटच्या गाड्या आहेत त्या गाड्यांमध्ये तुम्हाला डार्क एडिशन हे नक्कीच पाहायला भेटतं. जी नेक्सॉन ईव्ही प्राईम आहे जिची रेंज कमी आहे ती गाडीसुद्धा डार्क एडिशनमध्ये आहे. बट नेक्सॉन ईव्ही मॅक्स अजून डार्क एडिशनमध्ये टाटा मोटर्सने अनव्हील केलेली आहे आज. आणि स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता की गाडीची जी ओव्हरऑल एक शोरूम जी प्राईज ही काय असणार आहे. 453 किलोमीटरची रेंज गाडीसोबत ऑफर करण्यात आलेली आहे. आता या डार्क एडिशनमध्ये तुम्हाला कुठलेही डायमेन्शन वगैरे चेंजेस किंवा बॅटरी पॅक असेल, रेंज असेल, ही कुठलीही चेंज नसणार आहे. बट फीचर ॲड झालेले आहेत. सो फीचर काय ॲड झालेत हे देखील आपण व्हिडिओच्या पुढे नक्कीच पाहू. बाकी साईडने जर पाहिले ना, गाडीची ओव्हरऑल 4 लेंथ आहे. हे जर अलॉय व्हील जर पाहिले तर याचं डिझाईन देखील चेंज करण्यात आलेलं आहे. थोडंसं ग्रेईश जे डिझाईन हे तुम्हाला पाहायला भेटतं डिस्कब्रे फ्रंट साईडला. आणि मागच्या साईडलासुद्धा जे डिस्कब्रेक आहेत हे देण्यात आलेले आहेत. बाकी जो ग्राउंड क्लिअरन्स हा देखील तुम्हाला सेगमेंटमध्ये सर्वात जास्त गाडीमध्ये ग्राउंड क्लिअरन्स मिळून जातो. आणि डोर हँडलवरचे जे रिक्वेस्ट सेन्सर आहे हे देखील पाहू शकता. बाकी कीज जर पाहिली तर कीज अशी काही तुम्हाला मिळून देते. आणि ही नॉर्मली तुम्ही भरपूर टाटा मोटरच्या कारमध्ये पाहिले असेल, लॉक अनलॉक, फॉलो मी हेडलॅम्प, आणि त्यानंतर जे बूट आहे हे देखील तुम्ही ॲक्सेस करू शकता. बाकी फ्रंटने जर पाहिलं म्हणजे डार्क एडिशनचं जर तुम्ही विचार केला ना, तर टाटा मोटरचे ऑलमोस्ट जे आपण डार्क एडिशनमध्ये कार येतात ना, एक जबरदस्त लुक प्रेझेन्स गाड्यांचा नक्कीच चांगला असतो. टाटाचा लोगो तुम्ही ते पाहू शकता. ईव्हीची बॅजिंग आहे. त्यानंतर DRL जर पाहिले ना, हे पूर्णपणे फंक्शनल आहे आणि ॲज अ इंडिकेटर म्हणून देखील हे काम करतात. बाकी फोग लॅम्प जर पाहिले हे सुद्धा तुम्हाला हॅलोजनमध्ये देण्यात आलेले आहेत. बाकी ब्लूमध्ये तुम्ही इन्सर्ट पाहू शकता. एक चांगला लुक नेक्सॉन ईव्ही मॅक्सचा हा तुम्हाला याच्यामध्ये नक्कीच पाहायला भेटतो. आणि इथे डार्कची जी बॅजिंग ही तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. बाकी चेंजेस जर पाहिले तर मागच्या साईडला हा जो कॅमेरा आहे ना, हा HD कॅमेरा देण्यात आलेला. बाकी याची क्लॅरिटी कशी आहे हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे नक्कीच सांगतो. बाकी ओव्हरऑल साईडने किंवा मागच्या साईडने वरती जर पाहिले शार्कफिन अँटेना देखील देण्यात आलेला आहे. सो डार्क एडिशनमध्ये हा जो कलर आहे हा नवीन कलर तुम्हाला याच्यामध्ये नक्कीच पाहायला भेटतो. बाकी आतल्या साईडला चेंजेस जर पाहिले तर आतल्या साईडला चेंजेस हे चांगले झालेले आहेत, जे की तुम्ही पाहू शकता. नवीन स्क्रीन गाडीमध्ये देण्यात आलेली आहे 10.25 इंची. बाकी हे जर सीट जर पाहिले, लेदर अपोस्टर तुम्ही पाहू शकता. एक प्रीमियम लेवलचे फील तुम्हाला याच्यामध्ये नक्कीच येऊन जातो. आणि व्हेंटिलेटेड सीटसुद्धा तुम्हाला गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत. सो ही एक चांगली गोष्ट आहे. व्हेंटिलेटेड सीट आहे, मॅन्युअल हाईट ॲडजस्टमेंट तुम्हाला याच्यामध्ये नक्कीच मिळून जाते. आणि डार्कची जी बॅजिंग ही इथे पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो, चेन जर पाहिला तर नवीन स्क्रीन ॲड झालेली आहे, जी की तुम्ही टाटा सफारी आणि टाटा हॅरियरमध्ये सुद्धा पाहिली असेल. 10.25 इंची आहे. अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले वायरलेसली तुम्ही कनेक्ट करू शकता. आणि रिव्हर्स जर कॅमेरा पाहिला तो देखील HD कॅमेरा आलेला आहे. सो आपण एकदा रिव्हर्स गिअर टाकूया. सो इथे तुम्ही जर पाहिलं तर रिव्हर्स कॅमेराची जी क्लॅरिटी ही देखील पाहू शकता, ही चांगली झालेली आहे. वाईड देखील तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता, ऑप्शन देण्यात आलेले आहे तुम्ही. सो ही एक याच्यामध्ये क्लॅरिटी जर पाहिली ती देखील नक्कीच चांगली आलेली आहे. आणि इथे तुम्ही पार्किंगचे जे सेन्सर आहे त्याची देखील जी लेवल आहे ती सेट करू शकता. बाकी याच्यामध्ये ना, या स्क्रीनमध्ये भरपूर अशा व्हॉइस कमांड आहे. म्हणजे भारतामध्ये ज्या 6 रिजनल लँग्वेज आहेत त्याच्यामध्ये मराठी देखील असणार आहे. याच्यामध्ये तुम्ही मल्टिपल कमांड जे आहेत ते देऊ शकता. हे टाटा, रेडिओ चालू करा. ओके, प्ले करत आहे. सो रेडिओ ऑन झालेलं आहे बट व्हॅल्यूम पूर्णपणे कमी होतं त्याच्यामुळं हे झालं. आता समजा जर पाहिलं तर इथे व्हॉइस म्हणजे जो व्हॉल्यूम आहे हा 3 आहे.
हे टाटा, आवाज वाढवा. ओके, सो आवाज वाढलेला आहे. तुम्हाला थोडंसं ते जाणवलं देखील, बट ॲक्च्युअलमध्ये आवाज वाढलेला आहे. सो मराठी लँग्वेजला देखील ही सपोर्ट करते. सो मल्टिपल कमांड आहे ज्याच्यामध्ये तुम्ही गाडी जी आहे ते भरपूर अशा कमांड याच्यामध्ये नक्कीच देऊ शकता. बाकी अजून जर पाहिलं तर इथे क्रूज कंट्रोलचे जे बटन्स आहेत ते देण्यात आलेले आहेत. त्यानंतर हा जर इन्स्ट्रुमेंट क्लस्टर पाहिला, हा देखील सेम आहे जो की आधीच्या नेक्सॉनमध्ये यायचा. त्यानंतर खालच्या साईडला जर आपण आलो तर इथे तुम्ही ही डायल पाहू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही पार्किंग, रिव्हर्स, न्यूट्रल, ड्राईव्ह असे मोड जे आहेत देण्यात आले आहेत. प्लस ड्राईव्ह मोड देखील आहे, स्पोर्ट, इको आणि सिटी मोड असे मोड जे आहेत गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. बाकी इंडियनचा फेवरेट सनरूफ देखील तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच मिळून जातो. सो असे काही चेंजेस आहेत. सेफ्टीमध्ये जर पाहिलं, ड्युअल एअरबॅग, ABS, EBD, ESP असे फीचर देखील देण्यात आले आहेत. कूल ग्लब बॉक्स देखील तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच मिळून जातो. आणि हे सीट व्हेंटिलेटेड आहे. सो व्हेंटिलेटेड सीट असल्यामुळे ना जो फील आहे गाडीमध्ये, म्हणजे लॉंग ड्राईव्हसाठी तुम्हाला जर जायचं असेल तरी देखील नक्कीच एक चांगला याच्यामध्ये येऊन जातो. बाकी इंटेरियर जर पाहिलं ना, पूर्णपणे ब्लॅक इंटेरियर इथे देण्यात आलेलं आहे. प्लस वायरलेस चार्जर देखील तुम्हाला त्याच्यामध्ये पॅड जे देण्यात आलेले आहे. सो तुमचा जर फोन वायरलेसला, वायरलेस चार्जिंगला सपोर्ट करत असेल तर नक्कीच तुम्ही वायरलेसली चार्जिंग करू शकता. बाकी रिअर साईडला जर पाहिलं तर असं काही डिझाईन जे आहे ते देण्यात आलेले आहे. पूर्णपणे ब्लॅक थीम आहे. रिअर AC व्हेन्स देखील याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत, जे की तुम्ही पाहू शकता. आपण एकदा टॉर्च चालू करूया. ओके, सो रिअर AC व्हेन्स जर पाहिले तर ते इथे देण्यात आलेले आहेत. याचं कुठलंही कंट्रोल नाही इथे, बट रिअर AC जे आहे ते तुम्हाला याच्यामध्ये नक्कीच मिळून जातो. आणि हे सीट जर पाहिलं कम्फर्टेबल आहे. दोन व्यक्ती इथे आरामशीर बसू शकतात. तिसरा व्यक्ती जर बसायला, थोडीशी ॲडजस्टमेंट जे आहे ते नक्कीच करावी लागणार आहे. बाकी प्राइझिंग महत्त्वाचे असणार आहे. नॉर्मली जे रेग्युलर व्हर्जन येतं 18,99,000 या व्हेरियंटची जी आहे ते लक्झरी व्हेरियंटची किंमत स्टार्ट होते. सो त्याप्रमाणेच आपण थोडंसं एक्स्ट्रा जे फीचर आहे गाडीमध्ये दिलेले आहे. सो थोडीशी प्राइझिंग जी आहे ते नक्कीच वाढणार आहे. बाकी पार्शल टेस्ट 350 लिटरचा जो बूट स्पेस आहे हा तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातो. प्लस स्पेअर व्हील देखील गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. आणि एक रिक्वेस्ट सेन्सर देखील मिळून जातो जो की इथे देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हे काय होतं, टाटा नेक्सॉन EV मॅक्स डार्क एडिशनमध्ये. आणि याच्यामध्ये तुम्हाला स्क्रीन, व्हॉइस कमांड असे फीचर्स जे आहेत ते देण्यात आले आहेत. एक्स्ट्रा म्हणजे चेंज करण्यात आलेली स्क्रीन. आधी जर पाहिली 7 इंचची स्क्रीन जी आहे ती देण्यात आलेली होती. आणि नेक्सॉन EV मॅक्समध्ये अजून डार्क एडिशन आलेलं नव्हतं. सो फायनली डार्क एडिशन जे आहे ते आता आलेलं आहे. बाकी स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता की या गाडीची जे एक्सशोरूम प्राईज आहेत त्या काय असणार आहे. कारण की मी ज्यावेळेस शूट करतो त्यावेळेस प्राईज जे आहे ते रिव्हील केलेले नव्हते. सो प्राइझिंग जर आले असतील तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. मी भेटतो तुम्हाला पुढच्या असेच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.